सांगतात आहे संकल्पनाम्यामध्ये आपण हे करणार ते करणार, तेवढंच मला विचारायचं आहे की संपूर्ण सावंतवाडीतल्या ज्या जमिनी आहेत त्या स्वतःच्या मालकीच्या आहेत आणि त्या स्वतःच्या मालकीच्या ठराव्यात म्हणून ओरस येथील सिनियर डिव्हिजनमध्ये 140 नंबरचा दावा 96 साली का दाखल केला? त्या दाव्यामध्ये जर आपण बघितलं तर पूर्ण सावंतवाडीची बाजारपेठ, सावंतवाडीचा तलाव, मी वकील असल्यामुळे हे गोष्टी बोलते, सावंतवाडीचा तलाव, त्यानंतर नगरपालिकेखालची जागा, ह्या सगळ्या जागा त्या दाव्यामध्ये नमूद आहेत. आणि तो दावा जो आहे तो दावा आहे डिक्लेरेशनचा आणि पजेशनचा, सूट फॉर डिक्लेरेशन अँड पजेशन. डिक्लेरेशन म्हणजे काय तर ज्या जमिनी आहेत त्या जमिनीची हक्क प्रस्थापना होऊन मिळावी, त्या जमिनी आमच्या ताब्यात मिळावा, त्या जमिनीवर जे काही बांधकामं केलेली आहेत जनतेने ती पाडून टाकावी, त्या जमिनीच्यावरच्या बांधकाम पाडल्यानंतर जी नुकसान भरपाई आमची झाली आहे ती आम्हाला मिळावी, अशी त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे. मग मला सांगा, जर उद्या तुम्ही निवडून आलात, जे कोण आमच्या विरुद्ध आहेत आणि ज्यांनी हा दावा केला ते जर निवडून आले, तर ते निवडून आल्यानंतर नगराध्यक्षपदी जर बसले बाय चान्स, तर जे काय ते करतील त्या जमिनी मिळवण्यासाठीच प्रयत्न करतील ना. आणि मिसयूज ऑफ ऑफिस असं आमच्या लॉमध्ये त्याला म्हटलं जातं, म्हणजे आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा गैरवापर करणे. आणि मला एक गोष्ट सांगा, जर असा अधिकाराचा गैरवापर केला गेला तर तुम्ही आणि मी कुठे जाणार? त्यामुळे सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे.